बघा कोलंबीचं सार करण्यासाठी ही कोलंबी घेतली आहे आणि ती साफ करते. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. हे वरचं टर्फर काढायचं आणि आतमध्ये हे बघा पाठी वगैरेच्या ना काळा दोरा असतो, तो दोरा पहिल्यांदा काढायचा. आता त्याच्यामुळे काय होतं आपला त्रास होतो. हे बघा दिसतंय तुम्हाला, असा काळा दोरा काढून घ्यायचा आहे. परत दाखवते बघा. हे असं डोकं काढल्यानंतर पाठीचं कवर सगळं कवर काढून घ्यायचं. जसं आपण माशाची सार करतो ना तसं त्याचं सार करायचं. हे बघा हा दोरा असा काढून टाकायचा. हा जर काढला नाही ना तर आपल्या पोटात बिघडतं. म्हणून कोलंबी साफ करताना हे लक्षात ठेवायचं. पहिल्यांदा दोराच काढून घ्यायचा आणि स्वच्छ धुवून घ्यायचं. तर त्याला मी धुवून हळद आणि मीठ आलं लसूण अशी लावून ठेवणार आहे. आणि जसं आपण सार करतो की नाही माशाचं, म्हणजे सुरमईचं सार किंवा सरग्याचं सार, तशाच पद्धतीने करायचं आहे ते. छान लागतं. कोलंबीचं सार करणार आहे त्यासाठी लागणारं साहित्य. तर आम्ही इथे पहिल्यांदा अर्धा वाटी खोबरं घेतलंय. नंतर लसणीच्या 4-5 पाकळ्या घेतल्या त्या बघा. नंतर अर्धा कांदा घेतलाय आणि हे थोडं अर्धा इंच आलं घेतलंय. ही हळद पुढे आणखी हे बघा या अर्ध्या वाटीची ना हे 10 मिरच्या मी स्वच्छ पाण्यात धुवून घेतल्या आणि स्वच्छ भिजत ठेवल्या. कोणत्या प्रकारच्या मिरच्या? ही बेडगी मिरची. हां, आता याच्यामध्ये आपण 1 चमचाभर धणे घालायचे. हां, आणि बडीशेप घालायची. बडीशेप सुद्धा बाहेर नाही म्हणून घालत नाही. नंतर बडीशेप घालायची आणि हे सगळं साहित्य आपण काय करायचं आहे मिक्सर लावून घ्यायचं. आणि ही बघा ही मी चिंच इथे भिजत ठेवली आहे. ही चिंच पण घालणार आहे. ही चिंच साधारण लिंबा एवढी आहे ना? लिंबा एवढी. हो, स्वच्छ धुवून घेतले. आणि लागलंच ना तर आंबट कमी वाटलं तर आपण काय करायचं घालायचं कोकम घालायचे. तर हे सगळं साहित्य मी मिक्सर लावून घेते. आणि हे सगळं लावून झालं ना की शेवटी मग आपण तिरफळ टाकणार आहोत. मला मी तिरफळ दाखवते. आता मी नवीन तिरफळ केली आहे त्यामुळे जास्त वेळ लागणार आहे. 4 तिरफळच घालणार आहे. त्याने वेगळी छान चव येते त्याला. तर बघा सगळं साहित्य मी एकत्र करून मिक्सर लावून चटणी वाटून घेते बघा. तर आता खोबरं बारीक व्हायचं म्हणजे पाणी हवंच. तर बघा मी याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. आणि लागलं तर तुम्ही पाणी घालू शकता. आणि एकदम बारीक आपण हे वाटून घ्यायचं आहे. बघा ही चटणी बारीक झाली आहे. आता शेवटी आपण हे 4 तिरफळ घालते आणि 1 मिनिटभर आपण हे फिरून घ्यायचं. जास्त नाही कारण ह्याच्यात जास्त वेळ फिरवलं ना तर कडवटपणा येतो. त्याच्यात ते आतमध्ये तिरफळ तर मी काळ्या बिया काढून टाकलेत बघा. आता हे मी 1 मिनिट फिरून घ्या. टोप ठेवलाय तापलंय. आता तेल घालूया. 2 चमचे तेल घातलंय. तेल चांगलं तापू दे की नंतर मग आपण कांदा आणि हे बघा कांदा आणि लसूण घेतली आहे ठेचून 4-5 मिनिटाच्या पाकळ्याने कांदा. साफ करून ह्याला हळद लावून ठेवली आहे. फक्त हळद लावून ठेवली याला. आणि आपण ह्याच्यामध्ये ना समजा आता दुसरा मी फ्राय करण्यासाठी हे हलवा हां तर त्याचा डोकीकडचा भाग आहे ना तो पण मी घालणार आहे. कारण त्याचं काय करायचं तर त्याला तशी चांगली चव येते ह्याला. तर सारात हमखास माशाचं डोकं वगैरे असे प्रकार घालू शकतो आपण तसं ते. तर आणि आधी काय करायचं हे पण साराला घातलं ना कुडीला सार की चांगलं उकळू द्यायचं आणि मीठ वगैरे घालायचं. नंतर मग हे मासे सोडायचे आहेत की काय 5 मिनिटात मग मासे आपले शिजून तयार होतात. तर हे बघा तेल तापलंय. मी त्याच्यामध्ये कांदा आणि लसूण घेतलेली 4-5 लसीच्या पाकळ्या चांगला आपण हे भाजून घ्यायचंय. चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत. त्यात पण कढीपत्ता घातला तरी चालतो. हां, तर मी आता ना जरासा थोडंसं हिंग घालणार आहे. किंचित 1 चमचा पण नाही आहे. किंचित हिंगाने पण साराला चांगली चव येते म्हणून. बघा आपला कांदा आणि लसूण भाजली आहे. आता मी गॅस जरा कमी करते आणि हे वाटप आहे ना आतमध्ये ओतणार आहे या सारामध्ये. लगेच झाकण ठेवायचं म्हणजे फोडणीचा वास आहे तो आतमध्येच राहतो. मिक्सरचं भांड स्वच्छ धुवून ते पण याच्यामध्ये ओतायचं. आणि तुम्हाला कसं पातळ घट्ट सार हवं असेल ना त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये पाणी ऍड करायचं. आता मला भाकरी बरोबर भातावर खायचंय ना. दाखवते बघा बस झालंय बघा. जास्त पातळ पण थोडं बघा असं याप्रमाणे. आता मी याच्यामध्ये मीठ घालणार आहे आणि एक कड काढून घेणार आहे.
बघा चवीप्रमाणे मीठ घालायचंय. तर एवढ्या ह्या सारसाठी 1.5 चमचा मीठ घालणार आहे मी. आणि हे सार चांगलं उकळू द्यायचं. कारण याच्या आपण चिंच वगैरे सगळं घातलेलं आहे. नंतर चव घेऊन मी बघणार आहे आणि आंबट कमी वाटलं तर मी कोकमं टाकणार आहे. तर त्या चांगलं हे सार आपण काय करूया उकळून घेऊया. तोपर्यंत 5 मिनिटं आपण वाढ करूया. 5 मिनिटं झाली आहे. सार आपलं चांगलं उकळलं आहे. चांगला सुवास येतोय साराचा. आता मी हे हळद लावून ठेवलं होतं ना कोलमीला, ती कोलमी घालणार आहे. बघा त्याला 5 मिनिट लागतील शिजायला मी दोन्ही सुद्धा. आणि हे हलवा आणला होता ना, त्या हलव्याचा डोक्याकडचा भाग आहे तो पण घालते. आता हे 5 मिनिटं आपण झाकण ठेवून याचं शिजू द्यायचं की आपली ही माशाची आमटी तयार होईल. आणि कोथिंबीर आहे ना मी नंतर वरण घालणार आहे. हे बघा कशी बघा आपण चपातीबरोबर भाकरीबरोबर भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो. आणि आता हे कोलमी शिजली ना की त्याचा पण वेगळा सुवास ह्या सारामध्ये काय होणार तो येणार आहे. तर आपण याला 5 मिनिटं वाट बघूया. गॅस मीडियम ठेवूया नाही तर ओते जाईल ना म्हणून. सार आपलं तयार झालंय. तर मी थोडीशी कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करते. बघा बघा कोलमी शिजली ना की ती अशी होते बघा आवळती. हां तर आता हे आपलं सार तयार झालंय. हे बघा याच्याशिवाय तुम्ही पातळ करू शकता तुम्हाला हवं असेल तर. पण मी काय थोडंसं घट्टच केलंय कारण जास्त नाही केलंय. थोडंसं अर्ध वाटी आमचं ओलं खोबरं घालून केलेलं आहे. तर याचा सुंदर चव येते. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा एक सार असं नुसतं कोलमीचं करून बघा. तर मित्रांनो झणझणीत असं कोळंबीचं सार हे तयार झालेलं आहे. तुम्ही पण आईने दाखवल्याप्रमाणे कोळंबीचं सार नक्की करून बघा. ते कसं झालं हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच चॅनलवरील इतरही माशांचे विविध प्रकारचे व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.